दुर्गाने रंदलाडे माता महाराणी रे, दुर्गाने रंदलाडे माता महाराणी रे, दुर्गाने रंदलाडे माता सुरवीर दुर्गाले, सुरवीर दुर्गाले माता महाराणी रे, सुरवीर दुर्गाले माता महाराणी रे, दुर्गाने रंदलाडे माता, दुर्गाने रंदलाडे माता महाराणी रे, दुर्गाने रंदलाडे माता राजगड मंडाले घाटनाथ सीता, राजगड मंडाले घाटनाथ सीता, सोने के मोगल सैल घेरी गीता, दल तलवार रंच गीता महारानी रे, दल तलवार रंच गीता महारानी रे, दुर्गाले रंदलाडे माता, दुर्गाले रंदलाडे माता महारानी रे, दुर्गाले रंदलाडे माता घडे काला नारानी दीग मती गीता, बादी सायना गुड ददी गीता, न तुडा लोट पोगु सीता महारानी रे, न तुडा लोट पोगु सीता महारानी रे, दुर्गाले रंदलाडे माता, दुर्गाले रंदलाडे माता महारानी रे, दुर्गाले रंदलाडे माता साठी सुंदर दर्यावधी पोन वाटा काली सोबत पेटीर भाई म्हणता काली कालुंग सगळं पेर भगायले भले रे भाई
कंकाले म्हणता सोने गंग झाडन मोडी पेनुगा जलमन रे सोने गंग झाडन मोडी पेनुगा चंपो पुंगल मोरे मलमा बनले गाडा रवडयन पुंगक मोडी म्हणता घेते आणि बाप्पा सोबत जन्मा मग गोड बाळाचा जन्म आता केवढ्या पुमाकून मोडी रेवड्या पुमाकून मोडी चंपा पुमाकून मोडी सोने सोने झाडन मोडी चमक्या मासर म्हणता मग गोड बाण ಅದನ್ನೇ ಪೇನ್ ಕಿತ್ತಾಡ ಇದ್ನೇ ಇಚ್ಚೋ ಮಾವ ಜಂझार ಪೇನ್ ಕುಲ್ ಮೋಡಿ ಮಂತ ಚ ಮಾವ ಸೋತ ರಾಜ आणि सोतल राजा मनुष्याला येते के मला तुम्ही हुशारी करा दिल्लीचा राज कोण आणली तिथून दिल्लीचा राज मावा गोट बाला कोया राजा आश्रम राजल सीपी राम लाठल आता दिल्लीचा राजा दिल्ली असतो आणि दिल्ली फरवून घेतो होती आज त्याला राज बोना के पतेला पायवल राजल समजी सफाई कीवल राजल आणि यमुना नदीत फरो नार दोस्तो दिल्ली दोस्तो रनागा मरसोर बाती वोना रोता देवराज वोन मंगा सिंह मरसिले भोला चक्कर मार्याल अदर कंगा और बादशाह उनको नन वानम मेरी मनी तोरनी आका मात्रम और बादशाह संच किसी और हिटे बातो भोला चक्कर मार्याल मा कोया राजा राज सुटी की तो आणि वनवासाचे प्रसिद्धी बघा बापू दिल्ली मनवड बघा आणि आदिलाबाद जिल्ह्यात वासी आदिलाबाद जिल्ह्यात चंद्रपूर वरोर मध्ये उटनूर वरोर मध्ये आणि सिरपूर वरोर मध्ये आतो असके गोर बादशाह वन राजा का मराठ ही के रहे माता इथे वनवासाचे मराठ म्हणे के मुंडे वरोर आणि समोर वमतोर आणि मामा बहुकुल मामा राजवाडा अखेर होता मा बहुक शेख समधी तू इच्छा लगून खराबी तो मराठा असा समधी गोष्टीतून पजा म्हणतात समधी गोष्टीतून मुल्या मातूर ऊर मानली समधी गोष्टीतून इथं मराठ पजा असेच होतात आद्यांसाठी मा सरस्वती बेयन मराठी जरासा हेतू कियाना आणि केयते बेनिफियाना आणि मराठ मात्रम सरस्वती बेयन चुटूर टेकूर समधी मा पेटिकना सरस्वती बेयन जागसियाना अस्त्या मराठ मुन्ने काल वाटांसाठी बोल मावा हिम्मत मात बांध दादाली बाई टाइम वेले सिलेंडर नंते मात्र निसर्ग वेची पण समधी राम राम म्हणता सुनो मेरे आदिवासी भाई हकीकत में है कहता हूँ सुनो मेरे आदिवासी भाई हकीकत में है कहता हूँ दुर्गा माँ की कसम लंबाड़ी को एसी में निकाल के आदिवासी में भूल के रहेंगे इसके लिए मैं कहता हूँ दूध जाता है कि पानी जलने के बाद हर इंसान को याद आएगा ठोकर लगने के बाद इसके लिए मैं ये कहता हूँ अरे बाल को सिर को बाल को तेल नहीं आदिवासी टक्कर ने को छोटे बच्चे का खेल नहीं इधर सुनो दुर्गा माँ ने क्या काम किया अच्छा काम किया तो अच्छा काम नाम निकलेगा कुमरा में क्या काम किया तो उसके लिए मैं कहता हूँ
दूध जलता है कि उसके लिए बोला मैं, फूल है गुलाब का कली किसी काम की, अरे अच्छे नहीं काम कर तो तेरे जिंदगी क्या काम की। इसके लिए मैं कहता हूँ कुबरा भीमू ने क्या काम किया, ये दुर्गा माई ने क्या काम किया, अच्छे वाले को हाथ दिया और बुरे वाले को लात दिया।